बारीक तुकडे करायचे टोमॅटो आणि कांद्याचे. सुरुवातीला थोडा त्रास होईल पण नंतर प्रॅक्टिसने सगळं जमतं. ते पावभाजीच्या हॉटेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल किती बारीक कांदा कापून देतात. दिवसाला कमीत कमी 100 किलो कांदा त्याला कापत असतात. असं तुम्ही प्रयत्न करा, फार सोपं आहे, का कठीण नाहीये. तर गेल्या एपिसोड मध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण पिझ्झा सॉस बनवतो, घरगुती पिझ्झा सॉस. तर आता त्याच्या पुढची रेसिपी म्हणजे तो पिझ्झा सॉस वापरून एक रेसिपी मी आता बनवतोय. त्या रेसिपीचं नाव मी ठेवलं आहे ब्रेड व्हेज पिझ्झा, किंवा तुम्ही त्यात नॉनव्हेज टाकला तर ब्रेड चिकन पिझ्झा, ब्रेड चिकन टिक्का पिझ्झा, वॉटेव्हर जे घरामध्ये अवेलेबल आहे ते वापरा आणि बनवा. ब्रेड मशरूम पिझ्झा सिंपल रेसिपी आहे. फक्त इन्ग्रेडियंट्स तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आता माझ्याकडे इन्ग्रेडियंट्स काय तुम्हाला सांगतो. बारीक चिरलेला कांदा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो आहे, चीज आहे आणि पनीर. तर मी याच्यामध्ये पनीर ऍड करणार आहे. तर उगाच पिझ्झाला बाहेर 300-400 रुपये टाकण्यापेक्षा घरी आपला एक ब्रिटानियाचा एक नवीन ब्रेड आलेला आहे, चीज गार्लिक ब्रेड. ही चव मला आवडली, मागून घेतला. तर मी 3 ब्रेड पिझ्झा बनवतो आणि त्यातलं मी सिंपल 6 ब्रेड स्लाइसेस घेतलेले आहेत. आता या ब्रेड स्लाइसेसला माझ्याकडे चटणी आहे, त्यामुळे मी चटणी वगैरे लागणार. मी स्टेटवर पिझ्झा सॉस लावणार. तर पिझ्झा सॉस लावून झालेला आहे. हे करता करता एक छोटीशी माहिती तुम्हाला देतो. हा जो तुमचा अमोल पालेकर, ज्याला आम्ही ऑफिसमध्ये अमोल पालेकर म्हणतो, तो फक्त हा इतकंच कधी बोलत असतो. याचं नाव आहे निखिल गावडे. याचा एक चॅनल आहे, याचं नाव आहे एंटरटेनमेंट. हे चॅनलचं नाव आहे त्या गावा प्रोडक्शनचं. नाही, मस्करीचा भाग वेगळा. पण मीडियावर एंटरटेनमेंट म्हणून याचा एक चॅनल आहे युट्यूबला. आणि गेले 1 महिन्याभर सांगतोय मी की अरे प्रमोशन व्हिडिओ करूयात रे. तो म्हणला हा स्क्रिप्टवर काम चालू आहे. गेले महिनाभर झालं स्क्रिप्टवर काम चालू आहे. तो म्हणलं की आता सँडविच बनवतोय, तर त्या निमित्ताने याचा एक चॅनल आहे, तर सबस्क्राईब पण करा. मीडियावर एंटरटेनमेंट म्हणून आहे आणि छान छान अशा कॉमेडी साऱ्या सोऱ्या रील्स ही मुलं बनवत असतात. ठाण्यातली पोरं आहेत, अस्सल मराठी आहेत. दर शनिवारी रविवारी काहीही काम असो दांड्या मारून रील बनवतात, हे लक्षात ठेवा. तर आता सँडविच मध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो नंतर थोडासा कांदा टाका. पुन्हा लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये फ्रीज मध्ये जे अवेलेबल आहे त्यापासून शक्यतो बनवा. कारण का बऱ्याचदा असं होतं की यार चारडीची कोंबडी मारण्याचा मसाला काय सर तुम्ही सांगता की जुगाड आहे आणि मग आम्हाला पनीर आणावं लागतं, चीज आणावं लागतं. काही गरज नाही. तुमच्या घरामध्ये काय आहे ते वापरा. मी सांगतोय म्हणून बिल तुमचे चोचले आणि बिल तुम्ही माझ्यावर पडता, तसं नको पाहिजे.
आणि याच्यावर तुमच्याकडे चाट मसाला असेल किंवा किंचितचं मीठ, आणि मीठ पण शक्यतो पेन सॉल्ट वगैरे टाका, कारण ते बाटलीमध्ये येतं आणि टाकताना मग ते इझी जातं. अदरवाईज तुम्ही पांढरं मीठ घ्यायला पण नेहमीच ते टाकताना बऱ्याचदा मग चिंटरी टाकताना एका सगळं जास्त होतं. म्हणतोय पिझ्झा, पण किती केलं तरी आपल्याकडे सँडविच आहे. सँडविचवर चाट मसाला नसेल तर मजा आहे. असेल तर तुम्ही ओव्हन मध्ये साधारणतः 60 डिग्रीजला एक 5 मिनिटं ठेवा, किंवा आणखीन 5 मिनिटं वाढवा, कारण का क्रिस्पी झालं पाहिजे. खाली आणि वर चांगलं बटर लावा. ओव्हन नसेल तर जसं मी ठेवलं पॅन मध्ये, पण पॅन मध्ये गॅसची जी गॅस जो एकदम बारीक करा. जसं मी इकडे फक्त 2 वर इंडक्शन ठेवलेलं आहे. हलकी गरमाहट लागली पाहिजे, जेणेकरून चीज पूर्ण पितळेल, आतलं आणि बाहेरचं, आणि खालचा बेस पूर्ण क्रिस्पी होतो. एक 5-1 मिनिटामध्ये तुमचा ब्रेड पिझ्झा तयार होतो. तर तयार झालेला आहे तुमचा ब्रेड व्हेज पिझ्झा. लेट्स हॅव मोमेंट. आतमध्ये बघा पुन्हा चीज मेल्ट झालेलं आहे, पनीर दिसतंय, कांद्याचे टमाट्याचे लेअर दिसतंय, ग्रेव्ही ग्रेव्ही. मी सांगणार नाही, बनवा, खा, रेसिपी बघा, फार इझी आहे. यार मस्त बनलं.